नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ह्या ठिकाणी पाव पाव किलो पण भाज्या घेतलेल्या आहेत. आलू पाव किलो घेतलेलं, शिमला मिरची ही पाव किलोच घेतलेली आहे आणि टोमॅटो पाव किलो घेतलेले आहेत. असे मोठे दोन आकारात कांदे घेतलेले आहेत. तर हे आपल्या कट करून कुकरला आपल्याला हे उकडायला ठेवायचं आहे अगदी सोप्या पद्धतीनं. आणि घरच्या साहित्यामध्ये आपण दुसरी काही तयारी न करता मार्केट स्टाईल आपण आज ह्या ठिकाणी रेसिपी बनवणार आहोत. ह्या ठिकाणी आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत सर्व आणि कुकरला आपण हे टाकून देणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये बाहेरच्या टेस्टसारखी आपल्याला ह्या ठिकाणी भाजी बनवायची आहे. ह्या ठिकाणी आपण कुकरमध्ये भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं. दोन वाट्या इतकं आपण पाणी टाकून कुकरचं टोपण लावून घेतलेलं आहे. भाज्या छान आपल्याला त्या 3 शिट्ट्या करून वाफवून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये भाज्या छान शिजलेल्या आहेत, मऊसर झालेल्या आहेत. पाहू शकता अगदी मस्त शिजलेल्या आहेत. अगदी ह्याच पद्धतीने आपल्या भाज्या शिजवून घ्यायच्या. भाज्या थोड्याशा कच्च्या राहू द्यायचं नाही, जर कच्च्या राहिल्या तर भाजी व्यवस्थित होत नाही. ह्या ठिकाणी 3 शिट्ट्या करून आपण शिजवून घेतलेल्या आहेत. आपल्या भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. अगदी मॅशरच्या सहाय्याने खूप लवकर मॅश होतात. छान जेव्हा भाज्या शिजतात तेव्हा खूप लवकर मॅश होतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी कमी वेळामध्ये स्ट्रीट स्टाईल आपण ह्या ठिकाणी पदार्थ बनवत आहोत. एकदम रगडा टाईप आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता मॅश करून पण झालेल्या आहेत. कढई ठेवली गॅसवरती आणि 4 ते 5 चमचे इतकं आता आपण तेल टाकून घेणार आहोत. अगदी पाव पाव किलोपासूनच आपण भरपूर अशी ही भाजी बनवून घेणार आहोत. तेल गरम झाले की थोडीशी मोहरी टाकून घ्यायचे. छान तळतळले की जिरे टाकून घेतलेले आहेत 1 चमचा. लसूण अदरकची पेस्ट टाकून घ्यायचे. लसूण अदरक छान तळलं की ह्यामध्ये आपल्याला मटार टाकून घ्यायचं आहे. सध्या तर फ्रेश भेटत नाही, आपण फ्रोझन मटार ह्या ठिकाणी यूज करत आहोत. 1 वाटी इतके आपण फ्रोझन मटार टाकून घेतलेले आहेत. तेलामध्ये छान तळलं की ह्यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे इतका आपण पावभाजी मसाला टाकलेला आहे. भरपूर असा पावभाजी मसाला टाकलेला आहे. लाल तिखट टाकून घ्यायचे. 1/2 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे. लाल तिखट मीठ आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसार आपण कमी जास्त ह्या ठिकाणी करू शकतो. तेलामध्ये आपण मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाले छान मिक्स झाले की रंग खूप छान येतो. ह्या ठिकाणी आपण जे भाज्या शिजवून घेतल्यात त्या भाज्या टाकून दिलेल्या आहेत. पाहू शकता रंग खूप छान आलेला आहे. क्वांटिटीनुसार आपण ह्या ठिकाणी आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्तीचं टाकलेलं आहे, साधारण 1 ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. आलू असल्यामुळं घट्टसर मिळून येते. जेव्हा शिजते भाजी छान मिडियम ठेवून आपल्याला गॅस शिजवून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर आणखीन भाजी घट्टसर होते. ह्या ठिकाणी गॅस मिडियम ठेवून आपण साधारणतः 7 ते 8 मिनिट इतकं आपण गॅस मिडियम ठेवलेला आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण ह्या ठिकाणी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. त्यावरती साजूक तूप टाकून छान पावला मधोमध कट केलेला आहे आणि पाव आपल्याला छान कडक भाजून घ्यायचं आहे खाण्यासाठी. पाहू शकता अगदी मस्त घट्टसर आपली ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आहे त्या साहित्यामध्ये आपण ह्या ठिकाणी पावभाजी बनवलेली आहे. अगदी बाहेरच्या टेस्टसारखी आपली भाजी बनवून तयार झाली. ह्या ठिकाणी प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये आता आपल्याला भाजी लावून घ्यायचं आहे. पाहू शकता रंग खूप छान आलेला आहे, टेस्ट पण खूप छान, वास मस्त येत आहे. तुम्ही पण ह्याच पद्धतीनं ट्राय करून पहा भाजी. वरतून थोडीशी आपण कच्ची कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कच्च्या कोथिंबीरमुळे टेस्ट खूप छान येते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ह्या ठिकाणी लहान आकारात कांदा कट करून घेतलेला आहे सोबत खाण्यासाठी. लिंबू कट करून घेतलेला आहे. जेव्हा आपण पाव भाजून घेतलेले आहेत ते लावून घ्यायचं आहे. आणि खाण्यासाठी पावभाजी आपली ही परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.